तू तिथे मी ह्या मालिकेने तब्बल 7 वर्षांची लीप घेतली आहे. आता मंजिरी आणि सत्यजितची मुलगी शुभ्रा 7 वर्षांची झाली आहे. त्याच निमित्ताने मंजिरी आणि शुभ्राशी केलेली ही खास बातचीत पाहूया. त्यांची नवी सुरुवात असं म्हणत तू तिथे मी ही मालिका 7 वर्ष पुढे सरकली आहे. माझ्यासोबत आहे मंजिरी आणि तिची गोड मुलगी शुभ्रा. आपण सगळ्यात पहिले मंजिरीला विचारूया, काय सांगशील 7 वर्ष पुढे गेली आणि तुझी मुलगी आहे, तू मस्त मोठी पाहायला मिळते. खूप बदल झाले आहेत आयुष्यात. एक मुलगी आली आहे, आली होती ती आता खूप मोठी झाली आहे, खूप मोठी म्हणते 7 वर्षाची. आणि मंजिरीच्याही आयुष्यात बरेच चढ उतार या 7 वर्षात येऊन गेले आहेत, त्यामुळे आता खरं तर मालिका खूप इंटरेस्टिंग झाली आहे, त्यामुळे बघायला म्हणजे तुम्ही आणखी इंटरेस्ट घेऊन बघायला हरकत नाही. नक्कीच. माझ्यासोबत ना एक छोटी मुलगी आहे शुभ्रा. आता जशी मंजिरी म्हणाली तसं शुभ्रालाच विचारूया तिची ओळख नेमकी काय. तुझं खरं नाव काय? आभा निनाद बडस. आभा, तू किती वेळेस आता? दुसरीत. मंजिरी ताई सोबत काम करताना कसं वाटतंय तुला? खूप मस्त. तुझी पहिलीच सिरियल आहे ही? हो. सत्यजित दादांसोबत काम केलंय? नाही केलंय. मंजिरी आणि सत्यजितची गोड मुलगी. मंजिरी काय सांगशील, आता डिवोर्स झाला आहे, कस्टडी तुझ्याकडे आली, ह्याच्या पुढची पावलं कशी असणार, हिचं भवितव्य कसं असणार आहे? सध्या तरी मंजिरी एक वर्किंग वुमन दाखवली आहे. आता ती काय करते हे तुम्हाला एपिसोडमधनं कळेलच. आणि खूप बदल झाले आहेत मंजिरीच्या आयुष्यात. मंजिरीचे बाबा, मंजिरी स्वतः, मंजिरीच्या आयुष्यात एक छोटीशी मुलगी आहे आता जी मोठी झाली आहे, तर तिचं एक नवीन शाळा, तिचं सगळं रुटीन, तिचं सगळं तिला सांभाळायला लागतं, तिचं ऑफिस तिला सांभाळायला लागतं आणि घरच्यांची जबाबदारी तिच्यावर येऊन पडली आहे. तर एक आजच मी बोलता बोलता एका सीनमध्ये म्हणाले की ती आता कर्ता पुरुष म्हणून घरात वावरते आहे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.